आज बनवणार आहोत फोडणीचा भात घरी। हा भात लहान मुलांना फार आवडतो आणि हेल्दी सुद्धा असतो। हे मी गरम करायला ठेवलेलं आहे। आपला तेल गरम झालेलं आहे। आता त्यात आपण शेंगदाणे टाकून घ्यायचे। हे माझ्याकडे घरी शेंगदाणे थोडे मी भाजून ठेवते, खराब नाही झाले पाहिजे म्हणून। त्यांना थोडं तळून घ्यायचं आहे आपल्याला। आपले शेंगदाणे तळून झालेले आहे। आता आपण त्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे। आता याच तेलामध्ये आपल्याला न्यूट्रेला सोया चंक्स तळून घ्यायचे। हे ऑलरेडी मी पाण्यात मीठ टाकून वाफवून घेतले होते आणि ते छान फुललेले आहे। हे लहान मुलांना फार आवडतात आणि हेल्दी सुद्धा असतं। मी न्यूट्रेला तळून घेते छान। नेहमी लक्षात असू द्या, सोया चंक्स जेव्हाही आपण पाण्यात उकळायला ठेवू त्यावेळी मीठ टाकायला विसरू नका मात्र, त्यांनी सोया चंक्स टेस्टी वाटतात। आता आपले हे सोया चंक्स रेडी आहे। आता आपण यांना काढून घेऊया। अर्धा चम्मच मोहरीला छान तळतळू द्यायचं। अर्धा चम्मच जिरं। आपलं मोहरी आणि जिरं तळतळलं आहे। लसूण टाकूया आपण, 1-2 पाकळ्या लसणाच्या। याला हलकं शिजवून घ्यायचंय। मटर टाकून घेऊया। इथे मी 3 मिरच्या घेतलेल्या होत्या। आपल्या मिरच्या शिजलेल्या आहे। सॉरी, मी यात कढीपत्ता घालायला विसरले होते। कढीपत्ता टाकते। बारीक कट केलेले आलू, बारीक कट केलेले कांदा, त्याला छान परतून घ्यायचं। तेलामध्ये शिजू द्यायचं। कांदे झालेले आहे। आता टमाटर चॉप केलेले टाकून घेऊ आपण। त्याला टमाटर शिजून तयार आहे। त्यामध्ये आपण अर्धा चम्मच हळद, मीठ, छान मिक्स करून घेऊया आपण याला। यामध्ये आपण सोया चंक्स टाकून घ्यायचे। छान सोया चंक्सची भाजी दिली आवडत नाही म्हणून त्याच्याकरता मी असं भातामध्ये टाकून देते, तो छान खाऊन घेतो। भात टाकून घ्यायचे। आता इथे मी 1 वाटते मी घेऊन करून तयार आहे। 2 मिनिटं याला होऊ द्यायचं, मग आपला सोया चंक राईस रेडी। आता सर्व करून घेऊ आपण गरम गरम सोया चंक राईस।
आपला सोया चंक राईस रेडी आहे. आता आपण गार्निशिंग करून घेऊया. दाणे टाकून घेतलेले, त्यावर हलकं कोथिंबीर. आहा, क्या बात है. थोडं बारीक कापलेलं कांदा. इथे मी हिरवावाला कांदा घेतलेला आहे, पाल कांदा. त्यावर थोडी शेव. क्या बात है. तर मग करून बघा सोया चंक राईस.